आज आपल्या किचनमध्ये बनणार आहे ढाबा स्टाईल भेंडी मसाला आणि हा रेसिपी व्हिडिओ डायरेक्ट फार्म टू किचन असणार आहे। सो आजची रेसिपी मी स्वतः 5 ते 6 वेळेस वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय केल्यानंतर मला ही रेसिपी परफेक्ट वाटली आणि तीच मी शेअर करणार आहे। तर फर्स्ट ट्रायमध्येच तुमची ही भेंडी मसाला परफेक्ट होण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमची ही अशीच परफेक्ट होईल भाजी। नमस्कार, मी सरोज, मराठी फूड कल्चरमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण आलो आहोत एका भेंडीच्या शेतात। हे बघा, ही अशी लागलेली असते झाडाला भेंडी आणि देठातून तिला अशी तोडली जाते। मस्त कोवळी आणि मीडियम साईजची भेंडी आपल्याला लागणार आहे। तुम्ही जर भेंडी खाण्याचे शौकीन असाल ना, तर आज तुम्ही एक जबरदस्त अशी रेसिपी बघणार आहात, ती म्हणजे ढाबा स्टाईल भेंडी मसाला। नाउ लेट्स गो टू आवर किचन। मसाला भेंडी बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्याचे मी स्क्रीनशॉट दिलेले आहेत। सोबतच इथे मी घेतला एक मीडियम साईजचा कांदा, फाईन चॉप करून घेतलाय। इथे मी 2 टोमॅटो घेतले, टोमॅटो ओबडधोबड कापून घेतलेत मिक्सरमधून प्युरी करण्यासाठी, आणि घेतली आहे फ्रेश कोथिंबीर। इथे मी साधारण 250 ग्रॅम फ्रेश हिरवीगार भेंडी घेतली आहे। ही भेंडी स्वच्छ धुवून कापडाने पुसून पूर्णपणे कोरडी करून घेतली आहे। मसाला भेंडीसाठी शक्यतो भेंडी कोवळीच पाहिजे। आता भेंडी कापण्यासाठी घेते। सगळ्यात आधी आपण सुरीने भेंडीचा थोडासा वरचा आणि खालचा पार्ट कट करून घेऊ आणि भेंडी मधोमध अशा पद्धतीने कापून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकता अशी मधोमध भेंडी पूर्ण कापली गेली म्हणजे भेंडी तर पटकन शिजतेच, पण मसालाही भेंडीत छान मुरतो। भेंडी जर मोठी असेल तर एका भेंडीचे 2 पार्ट करून घ्यायचे। एक एक भेंडी कापडाने पुसून कोरडी करून घेतली म्हणजे ती चिकट होत नाही। तर हे बघा, अशा पद्धतीने आपण सर्व भेंडी कापून घेतली आहे। भेंडी तर कापून झाल्यात। आता पुढची प्रोसेस काय, तर ह्या कापून घेतलेल्या भेंडीवर आपण अर्धा लिंबू पिळून घेऊ। भाजीला छान फ्लेवर येतो लेमन ज्यूसमुळे। त्यानंतर 1 टीस्पून हळद भेंडीवर पसरून टाकून घेऊ। मग घेऊ 1 टीस्पून लाल तिखट आणि मग यात जाणार 1 टीस्पून मीठ। हे असं मिक्स केल्याने काय होतं, तर भेंडी चिकट होते आणि भाजीला मस्त टेस्ट येते। मी अशा प्रकारे हाताने मिक्स करून घेते हे सगळं, जेणेकरून सर्व भेंडीवर मसाला व्यवस्थित कोट होईल। मसाला भेंडीला कोट करून झाला की 15 ते 20 मिनिट भेंडी झाकून ठेवायची आहे। त्यानंतर आपण ग्रेव्हीसाठी मसाल्यांची पेस्ट बनवून घेऊ। मसाल्याच्या पेस्टसाठी घेऊ 1 टेबलस्पून बेसन, मग 1 टीस्पून धना-जिरा पावडर, त्यानंतर 1 टीस्पून लाल तिखट आणि मग जाणार 1 टीस्पून हळद। आता पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं या सगळ्यांना। बेसनमुळे ग्रेव्ही मस्त थिक होते आणि ग्रेव्ही थिक करण्याची ही एक ट्रिक आहे। ढाबा किंवा हॉटेल्समध्ये भेंडी मसाला बनवताना हीच ट्रिक वापरतात। बेसनाचे गोळे होणार नाही म्हणून कंटिन्यू असं फेटून घ्यायचं आहे। हे बघा, पेस्टची कन्सिस्टन्सी अशी लागेल आपल्याला। ही झाली मसाल्याची पेस्ट। आता एका मिक्सर जारमध्ये घेऊ टोमॅटो, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि मग जाणार अद्रकचे तुकडे आणि 1 हिरवी मिरची। चला तर याची पण पेस्ट करून घेऊ। अरे काय झालं, नाही झाली पेस्ट? 1 मिनिट आत्ता झाली। तुम्ही बघू शकता आता मस्त स्मूथ झाली पेस्ट लसूण, टोमॅटो आणि मिरचीची। छान स्मूथ टेक्स्चर येणार आहे ह्या प्युरीमुळे आपल्या भाजीला। इकडे आता 15 मिनिट झालेत, भेंडी छान मसाल्यांमध्ये मुरलेली दिसते। आता गॅस मिडियम फ्लेमवर करून पॅनमध्ये भेंडी फ्राय करण्यासाठी 2 टेबलस्पून तेल टाकून घेऊ। तेल गरम झाल्यावर टाकू मसाला आणि लेमन ज्यूस लावलेली भेंडी। शॅलो फ्राय करायची आहे भेंडी आपल्याला। साधारण 6 ते 7 मिनिट लागतील ही फ्राय करायला, आणि भेंडी आपल्याला तोपर्यंत फ्राय करायची जोपर्यंत भेंडीचा कलर थोडा डार्क ग्रीन होत नाही, म्हणजे इट शुड बी अराउंड 80% कुक्ड। हे बघा, आता आपली भेंडी फ्राय करून झालेली दिसते। एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे। नुसती अशीच खायलाही खूप छान लागते ही अशी फ्राईड भेंडी। आता काय करायचं, आपल्याला ह्याच तेलात थोडं तेल ॲड करून भेंडी मसाला बनवून घ्यायचा आहे। तर तेल गरम झाल्यावर जिरे टाकू। जिरे एकदा तडतडलं की त्यात जाणार 1 मसाला वेलची, मग दालचिनीचा तुकडा, 2 लवंग घेतलेत आणि 1 तमालपत्र। या खडे मसाल्यांना हलकंसं फ्राय करून घेतल्यानंतर यात जाणारे बारीक चिरलेला कांदा। कांदा आपल्याला मीडियम फ्लेमवर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे। कंटिन्यू 2 ते 3 मिनिट असंच परतवत राहायचं आहे। कांद्याची तुम्ही प्युरी करूनही टाकू शकतात, पण शक्यतो प्युरीपेक्षा कांदा कापूनच टाकायचा, म्हणजे परफेक्ट ढाबा स्टाईल थिक टेक्स्चर येतं आपल्या ग्रेव्हीला। 2 ते 3 मिनिटांनंतर यात जाणारे टोमॅटो, लसूण आणि मिरचीची पेस्ट। बेसिकली ग्रेव्हीला स्मूथ टेक्स्चर येण्यासाठी टोमॅटोची प्युरी घातली जाते। 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतले होते मी। मीडियम फ्लेमवर साधारण 2 ते 3 मिनिट परत आपल्याला असंच परतवत राहायचं आहे। आणि मग यात आपण बेसन आणि मसाल्यांची जी पेस्ट केली होती ती टाकून घेऊ। मिक्स करून घेऊ व्यवस्थित। पहिल्या पेस्टमध्ये पूर्णपणे मिक्स होईल असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे। थोड्या वेळाने बघा कडेला तेल सुटताना दिसेल। एकदा तेल रिलीज झालं की तेव्हा आपण घालणार आहोत थोडेसे मसाले।
त्यात लाल तिखट घेतलं आहे मी 1 टेबलस्पून. आपण भेंडीलाही तिखट लावलं होतं आणि मसाल्याच्या पेस्टमध्येही घातलं आहे तिखट, सो तसा अंदाजाने तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर धना जिरा पावडर टाकणार आहोत 1/2 टेबलस्पून. मग घरगुती गरम मसाला टाकायचा आहे 1/2 टेबलस्पून. तसं किचन किंग मसाला टाकला तरी चालेल. गरम मसाला कसा बनवायची याची रेसिपी मी आय बटनला शेअर केली आहे. व्यवस्थित हळूवारपणे लो टू मीडियम फ्लेमवर मिक्स करत राहायचं आहे आपल्याला हे सगळे मसाले. तुम्ही बघू शकता दोघीही पेस्ट आणि कोरडे मसाले तेलात छान मिक्स झालेले दिसत आहेत. आता या स्टेजला आल्यावर मिक्सरच्या भांड्याला थोडी पेस्ट लागलेली होती, म्हणून मी थोडं पाणी ॲड करून मिक्सरच्या भांड्यात टाकून ते मी पूर्णपणे भाजीत टाकून घेते. साधारण 2 कप पाणी असेल. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ग्रेव्हीला थिक कन्सिस्टन्सी आवडत असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. मसाल्यांचा छान स्पायसी स्मेल येतो आहे. अख्ख्या घरात हा वास पसरलेला आहे मसाल्यांचा. साधारण 3 ते 4 मिनिटांतर तुम्ही बघाल मसाला मस्त शिजलेला दिसतोय आणि मसाल्याला छान तेलही सुटलेलं आहे. आता बघू सर्वात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट, ते म्हणजे 2 टेबलस्पून दही टाकून घ्यायची आहे गॅस फ्लेम लो करून. इथे एक टिप, दही टाकताना गॅस फ्लेम लोच असला पाहिजे आणि दही टाकल्यानंतर आपल्याला हे कंटिन्यू परतवत राहायचे, नाहीतर दही फाटू शकते आणि आपली भाजी खराब होऊ शकते. सो तेवढी काळजी घ्यायची आहे. दहीमुळे काय होतं तर भेंडी मसाल्याची ग्रेव्ही छान थिक होते आणि टेस्ट तर खूपच छान लागते. स्पेशली बेसनवाल्या भेंडीत जर ना थोडीशीही दही घातली तर भाजीला एक वेगळ्याच लेवलची टेस्ट येते. दही आता पूर्णपणे मिक्स झालेली दिसते आणि मसाल्यातून तेलही आता रिलीज झालेलं आहे. आता या स्टेजला आल्यावर मसाल्यात शॅलो फ्राय केलेल्या भेंडी टाकून घ्यायच्या आहेत. मिक्स करून घेऊ व्यवस्थित. मसाला पूर्णपणे भेंडीत मिक्स होईल अशा पद्धतीने परतवत राहायचं आहे, म्हणजे मसाल्यांचा स्पायसी फ्लेवर भेंडीत उतरेल. आणि मग यात जाणार चवीनुसार मीठ. एक लक्षात ठेवायचं आहे, आपण भेंडीला आधीही मीठ लावलं होतं, तर तसं अंदाज घेऊन मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि मग फ्रेश हिरवीगार कोथिंबीर मिक्स करून घेऊ कोथिंबीर व्यवस्थित. भेंडीची भाजी आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवू शकतो. त्यात महाराष्ट्रीयन स्टाईल भरली भेंडीचा व्हिडिओ रेसिपी मी आय बटनला शेअर केली, ते तुम्ही रेफर करू शकता. आता काय करायचं, साधारण 3 ते 4 मिनिट लो फ्लेमवर पॅनवर झाकण ठेवून भेंडी शिजू द्यायची, म्हणजे भेंडी पण शिजेल आणि ग्रेव्हीचा चटपटीत आणि स्पायसी फ्लेवर भेंडीत उतरेल. चला तर मग 3 मिनिट झालेत, पॅन उघडून बघू. वा, काय तेल सुटलं आहे भाजीला आणि काय टेक्स्चर आलेलं आहे आपल्या भेंडी मसाला ग्रेव्हीला. मस्त ॲरोमॅटिक स्पायसेस वापरून बनवलेली ढाबा स्टाईल भेंडी मसाला आपली रेडी आहे. दिसायलाही अप्रतिम आणि खायला तर लाजवाब. आता आपण ही भेंडी मसाला भाजी सर्विंग डिशमध्ये काढून घेणार आहोत. ही मसाला भेंडी तुम्ही रोटी, नान किंवा चपातीसोबत खाऊ शकता. खूपच छान लागते. तर अशीच मेन कोर्स रेसिपी बघायची असेल तर लेफ्ट व्हिडिओ बघा किंवा पारंपरिक महाराष्ट्रीयन रेसिपीसाठी राईट व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.